माझे नाव जानवी हरिदास हांडे आहे। मला नीट 2020 मध्ये 616 मार्क्स मिळाले। फिजिक्स हा सर्वांना कठीण वाटणारा विषय हा कारवांडे सरांनी खूप सोप्या पद्धतीने शिकवला आणि सगळं काही कोचिंगमध्ये व्यवस्थित घेतल्यामुळे घरी हे फिजिक्सला कमी वेळ द्यावा लागला आणि त्यामुळे बायोमध्ये मी सर्वात जास्त वेळ हा घरी बायोला दिला। त्यामुळे बायोमध्ये चांगला स्कोअर करू शकले। तसेच सर्व डाउट्स हे वेळोवेळी सगळं क्लिअर केल्या गेलं। त्यामुळे कोणताही सब्जेक्ट कोणताही चॅप्टर हा बॅक राहिला नाही। त्यामुळे सगळं व्यवस्थित वेळोवेळी होत गेलं। तसेच असाइनमेंट वगैरे सगळ्या ज्या मिळत होत्या त्या वेळोवेळी त्याचे प्रॉब्लेम्स सॉल्विंग वगैरे त्यामुळे खूप प्रॅक्टिस झाली। लॉकडाऊनमध्ये खूप अभ्यास कमी झाला होता। त्यामुळे वेळोवेळी सगळ्या सर लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, मोटिवेट केलं। त्यामुळे अभ्यास करण्याला पुन्हा एक ऊर्जा आली आणि त्यामुळे पुन्हा कंटिन्युटीमध्ये अभ्यास सुरू केला। सुरुवातीला ज्यावेळेस तिने क्लास जॉईन केले आणि क्लास जॉईन केल्यानंतर तिला विचारलं, तू आताच सांग, तुला जर व्यवस्थित असेल तर बरं, नाही आपण क्लास चेंज करू। ती म्हणत होती की नाही, क्लास मला हेच पाहिजे आणि मी इथंच तुम्हाला सक्सेस करून दाखवेन। तिची आई DHMS आहे, तिची मोठी बाई BMSला आहे, मुंबईला झालेली आहे ती। आणि तिनं ठरवलं होती की आता मी याच्या पुढची स्टेप घेणारच आणि मग तिनं ते MBBS क्लासचे जे आहे सक्सेस करून दाखलेलं आहे। त्याच्यामुळे आता ती MBBS होणारच। मला खूप खूप समाधान आहे आणि क्लासमुळेच ते म्हणजे यशस्वी होऊ शकली, हे माझं अंतिम सत्य आहे। खूप आनंद झाला, तिला मार्क्स मिळाले। खूपच आनंद झाला। आमच्या दोघांची जी इच्छा होती ती पूर्ण झाली।